हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊगुल्लेमध्ये। पोळी तर आपण नेहमीच बनवतो, परंतु आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत घडीची पोळी बनवण्याची अगदी स्पेशल रेसिपी। ही रेसिपी तुमच्या नेहमीच्या पोळीला एक नवीन ट्विस्टसुद्धा देईल आणि चवही वाढवेल। तर चला सुरू करूया। पोळी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे गव्हाचं पीठ। तुम्ही नेहमी जितकं गव्हाचं पीठ घेतात तितकंच पीठ घेऊन या रेसिपीला तुम्ही सुरुवात करू शकता। सर्वात आधी आपण पोळीची कणिक मळून घ्यायची आहे। आपण नेहमी जशी पोळींची कणिक मळतो त्याच प्रकारे आपली ही स्टेप पूर्ण करायची आहे। आपण एका ताटामध्ये पीठ टाकलं आहे व त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून आपण आपली कणिक मळून घेणार आहोत। घडीची पोळी बनवण्यासाठी आपल्याला जी कणिक लागते ती खूपच मऊ असायला हवी आणि जितकी ती मऊ असेल तितकंच आपल्या पोळ्यासुद्धा मऊ असतील। त्याचबरोबर आपल्या पोळ्यांना सुंदर चवही येईल। एकूणच आपल्या घडीच्या पोळीसाठी आपल्याला जी कणिक मळून घ्यायची आहे तिच्यासाठी आपल्याला खूप कष्ट करायचे आहेत आणि आपल्या हाताचा व्यायाम होणार आहे हे मात्र नक्की। परंतु हे कष्ट केल्यानंतर आपली जी घडीची पोळी तयार होईल ती तुमच्या कुटुंबाला खूपच आवडेल, यात शंका नाही। आपल्या पोळीची कणिक तर आता तयार झाली आहे। यानंतर आपल्याला पोळी लाटायची आहे। त्यासाठी आपण कणकेचा छोटा गोळा हातात घेऊया व एक मध्यम आकाराचा गोलाकार पोळी लाटून घेऊया। नेहमी आपण जशी पोळी तयार करतो तशीच मध्यम आकाराची गोल पोळी तयार करून घ्यायची आहे। फ्रेंड्स, आपली मध्यम आकाराची गोलाकार पोळी तयार आहे। यानंतर आपण या पोळीवर अर्धा चमचा तेल टाकायचं आहे। ते तेल टाकल्यानंतर आपण सर्व पोळीला हे तेल लावून घेणार आहोत, पण थोडंसं गव्हाचं पीठ या पोळीवर टाकून आपण ही पोळी फोल्ड करणार आहोत। आपण या पोळीला अर्धा चंद्राकृती आकार देणार आहोत। अर्धा चंद्राकृती आकार या पोळीला दिल्यानंतर आपण पुन्हा एकदा अर्धा चमचा तेल आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकून ही पोळी फोल्ड करून त्रिकोणाकृती आकार देणार आहोत। आता आपण या पोळीच्या दोन्ही बाजू फोल्ड करणार आहोत आणि पुन्हा एकदा लाटणार आहोत। फ्रेंड्स, आपण रोज पोळी बनवतो त्यावेळेस पोळीला घडी देत नाही, परंतु घडीची पोळी तयार करताना आपण या पोळीला 2 वेळेस दुमटून घेतलं आहे। यानंतर नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपल्याला लाटण्याने गोल आकाराची पोळी तयार करून घ्यायची आहे। ही घडीची पोळी बनवण्याची पद्धत खूपच सोपी आहे। नेहमीची पद्धतीपेक्षा आपल्याला फक्त 2दा पोळी फोल्ड करायची आहे व यामुळेच आपली साधी पोळी घडीची पोळी तयार होईल। त्याचबरोबर घडीची पोळी ही आणखीच रुचकर असेल, यात मात्र शंका नाही। आता यानंतर फक्त शेवटची स्टेप बाकी आहे, ती म्हणजे आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे व तवा गरम होताच आपण आपली घडीची पोळी तव्यावर भाजून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता की नेहमीच्या पोळीपेक्षा आपली घडीची पोळी किती फुगत आहे। नेहमीची पोळी बनवण्यापेक्षा या पोळीला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, परंतु खूप जास्तही नाही। तुमच्या घरच्या लोकांसाठी हा नक्कीच चांगला बदल असेल व नेहमीची पोळी खाऊन कंटाळलेल्या लोकांना घडीची पोळी नक्कीच आवडेल, यात शंका नाही। आपली पोळी आता तयार आहे। आता ती तव्यावरून काढून घेणार आहोत। फ्रेंड्स, आता आपल्या घडीच्या पोळीचे तुकडे करून घेऊया आणि तुम्ही पाहू शकता की या पोळीला किती लेयर्स आले आहेत, म्हणजे एकूणच नेहमीच्या पोळीपेक्षा या पोळीला एक लेयर जास्त असते आणि ही पोळी खाण्यासही खूप रुचकर असते। मला विश्वास आहे घडीची पोळी बनवण्याची सोपी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल, तर एकदा ट्राय करून पहा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनल खाऊगुल्लेला सबस्क्राईब करा। धन्यवाद।